साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर। आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात। कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर उमरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण। आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर। आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा। अधिक माहितीसाठी संपर्क साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30। सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या निवासस्थानी जाणाऱ्या रस्त्यातच बांधकामच्या ठेकेदार अधिकाऱ्यांनी मलिदा खाल्लाय। रस्त्यावरचं डांबर 6 महिने सुद्धा टिकू शकलं नाही। पडलेले भले मोठे खड्डे यमाची दारं खुली करतायत। पुलाला हादरे बसत असून सावित्री पुलासारखी घटना बेळगाव सावंतवाडी रस्त्यावरील माडखोल पुलासोबत घडण्याची शक्यता आहे। यावर मंत्री रवींद्र चव्हाण व स्थानिक आमदार मंत्री दीपक केसरकरांनी संबंधितांवरती कारवाई करावी अशी मागणी होते। तर पुलांना हादरे बसून पूल कोसळतील इतकं शिकलेले तरी हे बांधकामचे इंजिनियर असले पाहिजे असं मला वाटतं। हे तुम्हाला दाखवतो, या लवकर। हे बघा, हे आता 1 फुटाचा खड्डा आहे, हा 1 फुटाचा। बांधकाम विभागाच्या भोकात पाय, भोकात पाय, बांधकाम विभागाच्या भोकात पाय, भोकात पाय। 15 दिवसापूर्वी या खड्ड्यांमध्ये माती घाला, दगड घाला म्हणून सांगितलं होतं मी। अजूनपर्यंत या खड्ड्यांमध्ये माती दगड काही घातलेलं नाहीये। या पुलाला हादरे बसतायत, लोकांना विचारा इथे थांबून। या पुलाला हादरे बसतात, हे पूल कोसळणार आहे, सावित्रीचा अपघात होणार आहे। आम्ही सगळे मेलेलो आहोत, आम्ही सगळे झोपलेलो आहोत। मीडिया, लोकप्रतिनिधी, समाजसेवक सगळे झोपलेत। बांधकामचे अधिकारी लाच खाऊन मस्त आहेत। हा लाच, या खड्ड्यात पुरा आला पाहिजे यांना, तरच यांना अक्कल येईल। जागे व्हा लोकांनो, नाहीतर कधीच आपण ह्या खड्ड्यामध्ये काढलं जाणार आहे, कळणार सुद्धा नाही। धन्यवाद। आपण हा रस्ता पाहतोय, हा रस्ता राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण यांच्या निवासस्थानाच्या दिशेने जातो। अगदी सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांच्या निवासस्थानी जाणाऱ्या या रस्त्यावरच जे सार्वजनिक बांधकामचे अधिकारी आहेत किंवा ठेकेदार आहेत त्यांनी कशा पद्धतीनं पैसा खाल्ला आहे ह्याचं हे उदाहरण इथे आपल्याला दिसतं। समोरच तुम्ही पाहू शकत असाल तर आपल्याला भले मोठे खड्डे हे पडलेले पाहायला मिळत आहेत आणि हा रस्ता करून फक्त 6 महिने झालेत। म्हणजे 365 दिवससुद्धा हा रस्ता टिकलेला नाही आहे, त्या रस्त्यावरचं डांबर टिकलेलं नाही आहे। जी काही परिस्थिती आहे ती आपण पाहतोय। एसट्या कशा पद्धतीनं एसटींची चाकं रुतत आहेत, आतमध्ये खड्ड्यामध्ये जात आहेत आणि पूल जो आहे त्याच्यावर हादरे बसत आहेत, ही परिस्थिती आपण पाहतोय। आणि या परिस्थितीला सर्वप्रथम ज्यांनी वाचा फोडली ते काका भिसे माझ्यासोबत आहेत। कालच त्यांचा एक व्हिडिओ संपूर्ण सोशल मीडियावर व्हायरल होतोय। काकांनी जो व्हिडिओ केला तो याच ठिकाणचा होता आणि माझ्यासोबत पत्रकार आमचे मित्र काका भिसे आहेत। काका, काय सांगाल, काल तुम्ही वस्तुस्थिती मांडली, पत्रकार म्हणण्यापेक्षा तुम्ही या रोडवरनं रोज प्रवास करता, येत जात असता, काय सांगाल? माझ्या घरात मी एकुलता एक कमवणारा आहे। मी माझ्या पत्रकारितेच्या कामानिमित्त सावंतवाडीला येत जात असतो। या खड्ड्यांमध्ये पडून जर माझा अपघात झाला आणि माझ्या जीवाचं बरं वाईट झालं तर माझ्या कुटुंबाला बघणार आहे कोण? माझ्या कुटुंबाला कोण पोसणार आहे? मंत्री पोसणार आहेत की बांधकाम विभागाचे अधिकारी पोसणार आहेत की आणि कोण पोसणार आहे?
हा एक साधा प्रश्न मला पडला होता आणि या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी मी या खड्ड्यांना मुजवण्यासाठी गेले 20 ते 25 दिवस आरडाओरड करतो आहे. 2 वेळा मी व्हिडिओ केले. एकदा व्हिडिओ केला त्यामध्ये मी सभ्य भाषेत बोललो, दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी थोडीशी असभ्य भाषा वापरली आहे. आणि आता याच्या पलीकडे मला कळलं की बांधकाम विभागाचे अधिकारी आणि संबंधित ठेकेदार किती निर्लज्ज आहेत. त्यामुळे आता मी हतबल झालो आहे आणि मी त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी म्हणून या खड्ड्यांना, बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि लोकप्रतिनिधींना श्रद्धांजली वाहण्यासाठी म्हणून मी हे हार आणलेले आहेत. अर्थात संबंधित लोकप्रतिनिधींच्या कार्यकर्त्यांना याचा राग येणार. मला बाबा भीती वाटते, प्लीज बाबा मारू नका आम्हाला फक्त, कारण आमचा जीव जातो या खड्ड्यात म्हणून विनंती करतो. बाकी काही नाही. ही श्रद्धांजली मी आज तुमच्या समोर या ठिकाणी वाहतो आहे. बघा तुम्ही हे खड्ड्यांना आणि ठेकेदाराला आणि बांधकामच्या अधिकाऱ्यांना मी ही हार वाहतो आहे, श्रद्धांजली वाहतो आहे. आणखी हार आणतो, 1 मिनिट. हे बघा, हे ठेकेदार 15 दिवसात रस्ता ज्या ठेकेदाराने केला होता तो रस्ता 15 दिवसात गेला. त्या ठेकेदाराला भावपूर्ण श्रद्धांजली. ज्या अधिकारी आणि ज्या मंत्र्यांनी लोकप्रतिनिधींनी या भ्रष्टाचार केला त्यांना पण ही माझ्याकडून श्रद्धांजली. त्यांच्या आत्म्यात शांती मिळो आणि आम्ही सामाजिक या सामान्य लोक, आम्ही या रस्त्याने वाहतूक करणारे, ये जा करणारे, या खड्ड्यात मरणार हे आमचं भविष्य आहे. जर थोडी जरी लज्जा या लोकप्रतिनिधी, बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि ठेकेदारांना असेल तर हे खड्डे येत्या 8 दिवसात मुजवून हा रस्ता पूर्ववत करा आणि या ठेकेदारावर कारवाई करा, ही विनंती आहे. धन्यवाद. नक्कीच आपण पाहिलं काकाविषयी पत्रकार आहेत, पण या ठिकाणावरनं प्रवास करणारे एक प्रवासी आहेत. ज्या पद्धतीनं अगदी माडखोलपर्यंत किंवा पेडवेवाडीपर्यंतचा हा जो रस्ता आहे, या रस्त्यावर 6 महिन्यात रस्ता केल्यानंतर अवघ्या काही दिवसातच जी काही परिस्थिती ओढावली आहे त्याच्यावरनं सरळ स्पष्ट होतं आहे की या कामामध्ये पैसा खाल्ला आहे. कोणी खाल्ला आहे हा संशोधनाचा विषय आहे. इथले जे पालकमंत्री आहेत, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण हे या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. या मतदारसंघाचे आमदार दीपक केसरकर हे सुद्धा शालेय शिक्षण मंत्री याच जिल्ह्याचे सुपुत्र आहेत आणि पालकमंत्री कोल्हापूरचे असताना याच रस्त्यानं ते ये जा करत होते. त्यामुळे ही जी परिस्थिती आहे ही मंत्र्यांना ठाऊक आहे. मंत्री विकास कामांसाठी निधी खालपर्यंत पाठवतात, पण हा निधी कोणाच्या घशात जातो हा सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे. निदान तो खाल्लेला पैसा या खड्ड्यात घालून हे खड्डे बुजवा अशी मागणी आज इथल्या लोकांकडनं, इथनं प्रवास करणारे जे प्रवासी आहेत त्यांच्याकडनं होताना दिसते. काही प्रवासी इथे थांबलेले आहेत, आपण त्यांचीही प्रतिक्रिया घेऊ. कसं वाटलं ह्या रस्त्यानं प्रवास करताना? कसं वाटलं तर कसं सांगायचं आता, हे काय म्हणजे नवीन नाही आहे, ते ॲडजस्ट करावं आपल्यालाच लागते. कारण तुम्ही किती जरी हे केलं तरी ही काय इम्प्रूव्हमेंट येणार नाही लवकर, तो असंच करावं लागते आता. नक्कीच ही बोलकी प्रतिक्रिया. इथनं जाणारे अनेक लोक आहेत, इथले काही ग्रामस्थही आपल्याला दिसत आहेत, त्यांच्याही आपण प्रतिक्रिया घेऊ. काय सांगाल, इथनं तुम्ही रोज जाता, ये जा हे करता का? हो, रोज जाता काय येतं. वाटतंय रस्त्यावरनं प्रवास करताना? भीती वाटते रस्त्यावर प्रवास करताना. खड्डे खड्डे संपूर्ण रस्त्यावर, संपूर्ण रस्त्याला खड्डे आहेत आणि भीती वाटते भरपूर या खड्ड्यातून जाताना किती आतमध्ये. महिन्यात रस्ता केलेला काय आठवतंय? हा काहीतरी पावसाच्या आधी रस्ता केला होता, 4 दिवस झाले आणि नंतर पाऊस लागल्यानंतर हा असा सुरुवात झालं, वाहून गेला रस्ता. वाहून गेला रस्ता पूर्ण. तर नक्कीच या बोलक्या प्रतिक्रिया आहेत सर्वांच्या. प्रत्येकाची ही भावना असणार आहे. अगदी मंत्री महोदयांना सुद्धा हा त्रास सहन करावा लागणार आहे, कारण दिवाळीनिमित्त ते आपल्या घरी येणार आहेत, निवासस्थानी येणार आहेत. इथले आमदारसुद्धा या रस्त्यानं प्रवास करत आहेत. त्यामुळे ह्या ज्या सर्वसामान्यांच्या व्यथा आहेत ते त्यांनासुद्धा कळत आहेत. मात्र यात जे खरे सूत्रधार आहेत ते म्हणजे इथले ठेकेदार असतील किंवा अधिकारी असतील, ज्यांनी यात मलिदा खाल्ला आहे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि ज्या लोकांच्या पैशातनं हे रस्ते होत आहेत, किमान 365 दिवस तरी त्यांना हे रस्ते वापरण्यायोग्य तरी राहिले पाहिजेत. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.